नमस्कार. आज मी मिक्स पिठाचे धिरडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य 2 कप मी पीठ घेतलं. 2-3 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर हे मिक्सरमधून जाडसर करून घेणार. त्यानंतर मी 2 चमचे तीळ घातलं. 1 चमचा ओवा घातला क्रश करून. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1-1.5 चमचा धने जिरे पावडर, भाजलेले धने जिरे पावडर आहे, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेला कांदा. अर्धा कप मेथी घातली बारीक चिरून. त्यानंतर हे मिक्सरमधलं जे वाटण आहे ते घातलं. छान हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मी पाणी घालून थोडं पाणी घालून छान असं पीठ भिजवून घ्यायचं आपल्याला. 2 कप पीठ घेतलं तर त्याच कपाने मी 2 ते जवळपास 2.5 कप पाणी घातलं आणि असं पातळसर भिजून झाकून ठेवलं. आता आपण चटणीची तयारी करून घेऊन मिरच्या भाजून घेतल्या. 2-3 मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, जिरे, अर्धा कप डाळं, 1 कप शेंगदाणे, थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर हे भरडून घेतलं. त्यानंतर मी पाणी घालून पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि पातळ थोडीशी चटणी तयार केली. त्यावर फोडणी घातली जिरे मोहरीची आणि ते बाजूला ठेवलं. आता आपण धिरडे बनवून घेऊया. तवा गरम करायला ठेवला, तेल घातलं थोडंसं. आता पीठ घातलं. तुम्हाला जेवढा पातळसर हवा तेवढं तुम्ही पातळ घेऊ शकता. झाकण ठेवायचं. थोड्या वेळ कलर बदलला की पलटून घ्यायचं. दोन्ही साईडनं छान भाजून घ्यायचं. तुम्ही तेलही लावू शकता किंवा तूपही वापरू शकता आणि कमी तेलात होणारे धिरडे आणि अतिशय पौष्टिक असे मस्त आपले धिरडे तयार झाले. आणि हे धिरड्यामध्ये मी कुठलं पीठ वापरलं, किती प्रमाणात वापरलं याचा व्हिडिओ मी टाकलंच. आणि आता बघू शकता तुम्ही किती सुंदर धिरडे झाले ते. चवीलासुद्धा एवढे छान आहे. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. चटणीमध्ये पण आता मी चटणी तयार केली त्यामध्ये पण तुम्ही दही घालू शकता. मस्त सकाळी नाश्त्याला आपले गरमागरम धिरडे तयार. नक्की करून बघा. धन्यवाद.